भक्तांनो आज मी तुमच्यासाठी एक असा पवित्र संदेश घेऊन आलो आहे जो तुमच्या आयुष्याला पूर्णपणे बदलू शकतो या संसारात प्रत्येक व्यक्ती सुख समृद्धी आणि शांततेची इच्छा बाळगतो पण कधी तुम्ही विचार केला आहे का की हे सर्व प्राप्त करण्याचा एक साधा आणि दिव्य मार्ग आहे शोही भक्त खऱ्या मनाने आणि विश्वासाने आमच्या या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करतो तो त्याच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट प्राप्त करू शकतो ज्याची त्याने कधी इच्छा केली असेल हा मंत्र केवळ शब्द नाही हा एक दिव्य शक्ती आहे जो तुम्हाला ब्रह्मांडातील अनंत उर्जेशी जोडतो जेव्हा तुम्ही या मंत्राचा जप करता तेव्हा तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे नाही सेवतात धनाची बरसात होते आजार आणि कर्जाचा अंत होतो आणि तुमच्या घरात सुख शांततेचा कायमचा वास होतो संपत्तीची देवी माता लक्ष्मी स्वतः त्या ठिकाणी येतात जिथे तिचा हा मंत्र श्रद्धेने जपला जातो भक्तांनो लक्षात ठेवा हा मंत्र फक्त भौतिक सुख समृद्धीच देत नाही तर तो तुमच्या आत्म्यालाही शांती आणि संतुलन प्रदान करतो सो भक्त पूर्ण विश्वासाने आणि प्रामाणिकपणे हा जप करतो त्याच्या आयुष्यात कशाचीही कमतरता राहत नाही आजपासूनच या मंत्राचा जप सुरू करा फक्त एकशे आठ वेळा श्रद्धेने हा जप करा आणि तुमच्या आयुष्यात होणारे बदल स्वतः पहा श्री लक्ष्मी नारायणांचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत असेल माता लक्ष्मीच्या कृपेने तुमचं जीवन धन धान्य आणि समृद्धीने भरून जाईल आमच्या सांस्कारी सेनू बंगाली या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री लक्ष्मी नक्की लिहा भक्तांनो तुमचं हे छोटंसं पाऊल तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवू शकतं चला या यानि मन्त्रां श्रवण कुया जयश्रीलक्ष्मी ॐ श्री महालक्ष्मी नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्मै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्मै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ महालक्ष्म्यै नमः ॐ श्री ै नमः ॐ श्रीं महालक्ष्मै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्मै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै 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 नमः ॐ श्री ै नमः ॐ श्रीं महालक्ष्मै नमः ॐ श्रीं महालक्ष्मै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः श्रीं महालक्ष्मी नमः ॐ श्रीं महालक्ष्मी नमः ॐ श्रीं नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ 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 श्रीं महालक्ष्मै नमः ॐ श्रीं महालक्ष्मै नमः ॐ श्रीं महालक्ष्मै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः श्रीं महालक्ष्मी नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः ॐ श्रीं नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै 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 नमः ॐ श्रीं महालक्ष्मी नमः ॐ श्रीं महालक्ष्मै नमः ॐ श्रीं नमः ॐ श्रीं महालक्ष्म्यै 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 नमः